कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमदार होतो याचा विचार करा तुम्ही सगळ्यांनी. तेंडुलकरचा पोरगा तेंडुलकर होऊ शकत नाही, गावस्करचा पोरगा गावस्कर होऊ शकत नाही, आमदारचा पोरगा आमदार होतो कसा? तुम्ही झोपलात का? म्हणून मला म्हणायचं काय बघा, माझ्या घरात कोणी गायक नव्हता, मोठा शाहीर नव्हता, तरी मी शाहीर झालो, मित्र नव्हता माझा, पण शाहीर झालो. म्हणायचं काय बघा, गायनास कलेत आलो, अहो पिंड माझा मुळीच नव्हता, शाहीर झालो, स्वार्थ माझा मुळीच नव्हता. म्हणून हेच मागणे आता, म्हणून हेच मागणे आता, की या जन्मी घडो तुमची सेवा. म्हणून हेच मागणे आता, अहो या जन्मी घडो तुमची सेवा. आठवणीत नेहमीच राहावा शक्तिवान सचिन.
करोडे